विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण रिमोट कंट्रोल कुठल्या तत्वावर कार्य करतो त्याची प्राथमिक माहिती समजावून घेतली. त्यामध्ये आपल्याला असं लक्षात आलं की ग्राउंड स्टेशन आणि रिमोट स्टेशन या दोन भागामध्ये कार्य चालतं. आता ग्राउंड स्टेशन म्हणजे काय, याला दुसरं नाव आहे अर्थ स्टेशन, की जिथून नियंत्रण करायचा सिग्नल पाठवला जातो, ज्या ठिकाणचं नियंत्रण करायचं आहे तिथं सिग्नल पाठवण्यासाठी ग्राउंड स्टेशन वापरतात, आणि ज्या ठिकाणचं नियंत्रण केलं जातं त्याला म्हणतात रिमोट स्टेशन. आता ही समोर जी आपल्या ठोकळाकृती दिसते आहे ती आहे ग्राउंड स्टेशनची. यामध्ये आपल्याला विविध ठोकळे दिसत आहेत. एक कीबोर्ड आहे, दुसरा सूचना जनित्र, पल्स कोड मॉड्युलेटर, RF एम्प्लिफायर, पॉवर एम्प्लिफायर आणि ट्रान्समिटिंग अँटेना आहे. तसंच यामध्ये रिसिव्हिंग अँटेना पण आहे, जे रिमोट स्टेशनला सिग्नल पाठवल्यानंतर कार्य केलं जातं, जे उत्तर मिळवलं जातं ते पुन्हा रिमोट स्टेशनकडनं पाठवलं जातं, ते ग्रहण करण्यासाठी हा रिसिव्हर वापरला जातो. आता आपण सुरुवात करूया कीबोर्ड पासून. म्हणजे ज्या सूचना पाठवायच्या आहेत त्या काय केल्या जातात, कीबोर्डच्या सहाय्याने दिल्या जातात. त्या कोणाला दिल्या जातात, सूचना जनित्राला दिल्या जातात. सूचना जनित्र काय करतं, ह्या ज्या कीबोर्डकडनं आलेल्या ज्या सूचना आहेत त्याचं पल्सेसच्या स्वरूपात रूपांतर करण्याचं काम हा सूचना जनित्र करतो. त्यापुढे तो पल्सेसमध्ये रूपांतर केलेला सिग्नल कुठं दिला जातो, पल्स कोड मॉड्युलेटर. आता इथे मॉड्युलेशन करण्याची का गरज आहे, तर सिग्नल लांब अंतरापर्यंत पाठवायचा आहे त्यासाठी मॉड्युलेशन करणं गरजेचं आहे. हाय फ्रिक्वेन्सी सिग्नल बरोबर तो मिसळणं गरजेचं आहे, आणि त्यासाठी हे जे आहे कॅरियर सिग्नल तयार करण्याचं काम कोण करतं, RF जनित्र. ह्या कॅरियर सिग्नल इथे मॉड्युलेटरला येतो, दुसरा सिग्नल म्हणजे काय, सूचना जनित्राकडून रूपांतरित झालेला पल्सच्या स्वरूपातला सिग्नल इथे पल्स कोड मॉड्युलेटरला आला. ह्या दोन सिग्नलचं एकत्रीकरण करून मॉड्युलेशन केलं जातं. मॉड्युलेशन केल्यानंतर हा सिग्नल पॉवरफुल करून त्याची पॉवर लेवल वाढवून तो ट्रान्समिटिंग अँटेनाद्वारे पुढे रिमोट स्टेशनकडे पाठवला जातो. आता रिमोट स्टेशनकडे पाठवल्यानंतर तिथे जे कार्य केलं जातं, मग ते मिळणार येणारं उत्तर हे अंकीय स्वरूपात असेल, माहितीच्या स्वरूपात असेल किंवा फोटोच्या स्वरूपात असेल, या कुठल्याही प्रकारच्या सूचना ज्या आहेत त्या पुन्हा ग्रहण करण्याचं काम ह्या ग्राही अँटेनाकडून केलं जातं आणि ते रिसिव्हरला दिलं जातं. म्हणजे जे आपल्याला अपेक्षित उत्तर आहे ते ह्या रिसिव्हरमध्ये आपल्याला पुन्हा बघायला मिळतं. अशा पद्धतीने हा ग्राउंड स्टेशन कार्य करतो. आता ग्राउंड स्टेशननी सिग्नल पाठवलेला आहे, तो हा जो हा दिसतोय तो आपल्याला रिसिव्हिंग अँटेना आहे. या रिसिव्हिंग अँटेनाद्वारे माध्यमातून प्रवास करून आलेला सिग्नल काय केला जातो, ग्रहण केला जातो आणि RF एम्प्लिफायरला दिला जातो. आता नावच आहे एम्प्लिफायर, म्हणजे हा जो आलेला सिग्नल जो आहे तो एम्प्लिफिकेशन करायचा हे काम या RF एम्प्लिफायरद्वारे केलं जातं. RF एम्प्लिफायरद्वारे हा एम्प्लिफाईड सिग्नल पुढे दिला जातो तो मिक्सरला. आता मिक्सर हे त्याच्या नावामध्येच आपल्याला लक्षात येतंय की काहीतरी ह्याच्यामध्ये या ब्लॉकमध्ये मिक्सिंग होणार आहे. तर काय मिक्सिंग होतं, आपल्याला दोन सिग्नल दिसतात बघा, एक लोकल ऑसिलेटर आणि हा जो RF एम्प्लिफायरकडनं आलेला हा जो सिग्नल आहे, ह्या दोघांचंही मिक्सिंग इथे केलं जातं आणि एक ठराविक फ्रिक्वेन्सीचा मॉड्युलेटेड सिग्नल तयार केला जातो.
आता हा मिक्सर द्वारे तयार झालेला जो सिग्नल आहे तो त्यालाच म्हणतात आय एफ सिग्नल किंवा इंटरमिडिएट सिग्नल। आता इंटरमिडिएट सिग्नल जो मॉड्युलेटेड तयार झालेला आहे तो काय केला जातो, ह्या आय एफ एम्प्लिफायर द्वारे त्याची तीव्रता वाढवली जाते, तो त्याची क्षमता वाढवली जाते आणि पुढे पल्स कोड डीमॉड्युलेटरला दिला जातो। मॉड्युलेशन हे ट्रान्समीटर विभागात होतं आणि डीमॉड्युलेशन हे रिसीव्हर विभागात होतं। आपल्याला मॉड्युलेटेड सिग्नल फायनल स्टेजला देता येत नाही, म्हणजे मूळ माहिती सिग्नल हा कॅरियर सिग्नल पासून वेगळा करण्याचं काम या डीमॉड्युलेटर किंवा डिटेक्टर मध्ये केलं जातं। हा माहिती सिग्नल जो आहे जो अजूनही पल्सच्या स्वरूपात आहे तो पुढे कोणाला दिला जातो, डिकोडरला। डिकोडर काय करतो, मूळ माहिती जी कीबोर्ड मार्फत आपण दिलेली आहे आणि त्याचं रूपांतर ग्राउंड स्टेशन मध्ये, ग्राउंड स्टेशनला सूचना जनित्र जे आहे तर ते काय करतं, पल्सेस मध्ये करतं, ते आपल्याला पुन्हा ओरिजिनल किंवा मूळ माहिती सिग्नल मध्ये रूपांतर करायचं आहे। मग हा जो पल्स कोड मॉड्युलेटर कडनं मिळालेला माहिती सिग्नल पल्सच्या स्वरूपात असतो, तो डिकोड करण्याचं काम डिकोडर कडनं केलं जातं आणि त्याच्या पुढे पुन्हा जे यंत्र हाताळायचं आहे, जे कार्य पार पाडायचं आहे, त्या विभागाकडे ती सूचना पाठवली जाते, त्याप्रमाणे तिथे कार्य करून उत्तर मिळवलं जातं आणि पुन्हा मग काय केलं जातं, जे उत्तर मिळवलेलं आहे ते पुन्हा आपल्याला कुठं पाठवणं गरजेचं आहे, ग्राउंड स्टेशनला पाठवणं गरजेचं आहे। मग तो सिग्नल पाठवण्यासाठी फीडबॅक सिग्नल म्हणून ट्रान्समीटरद्वारे पुन्हा तो ग्राउंड स्टेशनकडे प्रक्षेपित केला जातो। आता त्यासाठी हा रिसिव्हर आहे, मग काय करतो, रिमोट स्टेशननी पाठवलेला सिग्नल रिसिव्हर कॅच करतो, ग्रहण करतो आणि ज्या स्वरूपात उत्तर हवा आहे, माहिती हवी आहे, ती पुन्हा उपलब्ध करून घेतली जाते। ग्राउंड स्टेशन म्हणजेच ट्रान्समीटरद्वारे काय केलं जातं, जिथलं यंत्र हाताळायचं आहे, जे कार्य पार पाडायचं आहे, त्या पद्धतीचा सिग्नल प्रोसेस करून, मॉड्युलेट करून, ॲम्प्लिफिकेशन करून तो पाठवला जातो। रिमोट स्टेशन तो ग्रहण करतो, त्याच्यावरती रिमोट स्टेशनमध्ये सुद्धा अनेक प्रक्रिया पार पडतात, म्हणजे काय केलं जातं, सिग्नल ग्रहण केल्यानंतर मिक्सरला दिला जातो, त्याच्याद्वारे तो आय एफ म्हणजे इंटरमिडिएट फ्रिक्वेन्सीच्या स्वरूपात त्याचं रूपांतर केलं जातं। मिक्सिंग हे दोन सिग्नलचं होतं, आय एफ सिग्नल ॲम्प्लिफायरद्वारे वाढवला जातो, हा डीमॉड्युलेटर आहे तो काय करतो, मूळ माहिती सिग्नल वेगळा करण्याचं काम करतो। इथे म्हटलेलं आहे पल्स कोड, कारण आपण ग्राउंड स्टेशनपासून जो सिग्नल पाठवला तो पल्सच्या स्वरूपात आहे, तो वेगळा करण्याचं, मूळ माहिती सिग्नल वेगळा करण्याचं काम या डीमॉड्युलेटरमध्ये केलं जातं। पुढे जो आहे डिकोडर, तो डिकोडर काय करतो, तर पल्सच्या स्वरूपात असलेल्या सिग्नलचं रूपांतर मूळ माहिती सिग्नलमध्ये केलं जातं आणि त्यानुसार जे यंत्र हाताळायचं आहे किंवा ज्या प्रकारची माहिती आपल्याला मिळवायची आहे त्या विभागाला देऊन त्या प्रकारची माहिती मिळवली जाते आणि आलेलं उत्तर जे आहे ते पुन्हा ग्राउंड स्टेशनला पाठवणं गरजेचं आहे आणि त्याकरता मग हा फीडबॅक सिग्नलद्वारे ट्रान्समीटरला दिला जातो। हा ट्रान्समीटर काय करतो, जे आलेलं उत्तर आहे ते उत्तर, तो सिग्नल पुन्हा ट्रान्समीटरद्वारे प्रक्षेपित केला जातो, कुठे, तर ग्राउंड स्टेशनकडे। आणि अशा प्रकारे आपल्याला जी मूळ माहिती ज्या स्वरूपात उत्तर हवा आहे ती मिळवली जाते। आणि आता हे रिमोट स्टेशनचे उपयोग कुठे कुठे केले जातात, तर रडार कम्युनिकेशनमध्ये, सॅटेलाइट कम्युनिकेशनमध्ये, हवामान खात्यामध्ये, घरगुती उपकरणं आहेत जसं डीव्हीडी प्लेअर आहे, टीव्ही आहे, एसी आहे, या सर्व
उपकरणांमध्ये म्हणजे जे कंझ्युमर वापरतो, ग्राहक वापरतो, त्या सगळ्या उपकरण हाताळण्यासाठी रिमोट स्टेशन रिमोट कंट्रोलचा वापर केला जातो. लहान मुलांची जी इलेक्ट्रॉनिक खेळणी आहेत ती खेळणी खेळण्यांचं नियंत्रण करण्यासाठी सुद्धा रिमोट कंट्रोल वापरला जातो. मिलिटरी मध्ये रिमोट कंट्रोल वापरला जातो. तसंच बॉयलर मध्ये तापमान नियंत्रणासाठी रिमोट कंट्रोलचा वापर केला जातो. अशा पद्धतीने रिमोट कंट्रोल विविध कारणासाठी वापरला जातो आणि तो आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण थोडं प्रत्येक त्याचा जो उपयोग आहे त्याचे कशा पद्धतीने तिथं त्या त्या विभागात उपयोग केला जातो याची माहिती आपण घेऊया. थोडक्यात त्यातला एक आपण जर आता बघायचा झाला तर हवामान खात्यात रिमोट कंट्रोलचा उपयोग कसा करतात, तर हवामान खातं काय करतं, अनेक ठिकाणचं हवामानाचा अंदाज घेण्याचं काम करत असतं. मग काही ठिकाणी ठिकाणं अशी असतात की जिथं मानवी जीवितास नेहमी जाण्यासाठी धोका आहे, तो सहजासहजी तिथे जाऊ शकत नाही. मग अशा ठिकाणी घंटात, जंगलात, पर्वतरांगामध्ये जे रिमोट स्टेशन एकदा सेट केलेलं असतं तिथे ग्राउंड स्टेशनद्वारे काय केलं जातं, हवी असलेले माहितीचा सिग्नल पाठवला जातो आणि रिमोट स्टेशन जिथे आहे तिथली माहिती मिळवून तिथल्या ट्रान्समीटरद्वारे पुन्हा आपल्याला ती माहिती ग्राउंड स्टेशनला पुन्हा उपलब्ध करून घेता येते. म्हणजे तिथल्या हवामानाचा अंदाज आपण म्हणतानाच असं म्हटलेलं आहे की जिथं मानव सहजासहजी जाऊ शकत नाही, त्याच्या जीवितास धोका आहे, त्या अशा ठिकाणी मोस्टली रिमोट कंट्रोलचा उपयोग केला जातो. मग अशा प्रकारे या हवामान खात्यात देखील जिथे म्हणजे घनदाट जंगल आहे, अभयारण्य आहे, पर्वतरांगा आहेत, अशा ठिकाणचं हवामानाचा अंदाज किंवा रिपोर्ट अशा पद्धतीने मिळवला जातो. पुढील व्हिडिओमध्ये आपण मिलिटरीमध्ये त्याचा कसा उपयोग होतो, रडार कम्युनिकेशनमध्ये रिमोट कंट्रोल कसा वापरला जातो किंवा सॅटेलाइट कम्युनिकेशनमध्ये रिमोट कंट्रोलचा वापर कशा पद्धतीने केला जातो याची माहिती घेऊया. धन्यवाद.